मनोज जरंगे पाटील यांना पाणीपतला येण्याचे निमंत्रण पानिपतच्या युद्धानंतर हरियाणा उत्तर प्रदेश व उत्तराखंड या भागात विखुरलेल्या मराठ्यांसह महाराष्ट्रातील मराठ्यांना देशात एकजूट करून त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मराठा सुरजित सिंग दाभाडे राष्ट्रीय अध्यक्ष पोलीस पाटील संघटना अध्यक्ष व नीरज चौधरी हे आज परभणी शहरातील जिंतू रोडवरील सकल मराठा समाज मदत केंद्र परभणी येथे भेट देऊन मराठा समाज बांधवांशी संवाद साधलाय यावेळी मराठा समाजाचे वैभव पुन्हा प्राप्त करून घेण्यासाठी सदैव प्रयत्न करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन आम्ही पाणीपतला येण्याचं निमंत्रण दिलं असल्याचं सूरज सिंग यांनी सांगितलं तसेच देशातील मराठा समाज बांधवांचा सर्वांगीण विकास साधता यावा विखुरलेल्या मराठ्यांना एकत्र करता यावे या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी समीर दुधगावकर यांनी कार्यक्रमासंदर्भात सविस्तर मार्गदर्शन केलं तसेच धाराजी भुसारे भानुदासराव शिंदे विठ्ठलराव कादाते अशोक भाऊ यांनी आपलंही मनोगत व्यक्त केलं भविष्यात हा विखुरलेला समाज एकत्र येणं काळाची गरज असल्याचं मत यावेळी सूरज सिंग चौधरी यांनी व्यक्त केलंय परवणी ज़िले में महाराष्ट्र में आया हूँ तो हमें पता लगा है कि भी अच्छे समाज को इकट्ठा करने के लिए एक अभियान चलाया हुआ है एक मराठा लख मराठा उस विषय पर मैं भी हरियाणा से करनाल पानीपत से मराठा सुरजीत सिंह और चौधरी नीरज जी यहाँ हैं उत्तर प्रदेश से और यहाँ हम सब बैठ के इकट्ठा होकर एक, हो एक साझा संयुक्त एक फैसला ले रहे हैं कि भी हम पूरे ऑल इंडिया में एक ऐसा समुदाय कर इकट्ठा कर, करके कर, संगठन इकट्ठा कर, करके एक ऐसा योग यो बनाएंगे ऐसा सभा बनाएंगे जो इकट्ठा होकर मजबूती से अपनी लड़ाई लड़ सके मैंने जरंगा पाटिल साहब से ये रिक्वेस्ट भी किया है कि अपना ये जो कल का जो प्रोग्राम मीटिंग है उसके विषय में भी बात करिए और हरियाणा में भी मैंने उनको बुलाया है भी अपना संगठन को मुझे करेंगे उत्तर प्रदेश में उत्तराखंड तीन स्टेटों में हमारा मराठा समाज है एक साथ एक साथ उनको पानीपत में इकट्ठा करना है करनाल या कुरुक्षेत्र में कहाँ इकट्ठा होना है जरंगा साहब पाटिल जैसे भी आदेश करेंगे वैसे वहाँ मजबूती से हम इकट्ठा होंगे